खाऊन खाऊन कंटाळा आला आता चहावर टोस्ट खा. नमस्ते सर्वांना, कशा तुम्ही? व्हिडिओची सुरुवात बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण कोणाला भेटायला जातोय. सर्वात आधी माझी मम्मी म्हणजे तुमची काकू कुठे आहे? मी ते साफसफाई करते. साफसफाई करते. दाखव तू कशी आहे. नको. तुम्हाला पाठी बघून समजलंच असेल. बघा आमचा तो सेटरचा जो कलर होता तो चेंज झालेला आहे. ऑलमोस्ट आमचं कलरिंग सर्व झालेलं आहे. थोडासा मेस आहे इकडे. ते सर्व झाल्यावर आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवू. चला आपण त्यांना, ज्यांना तुम्ही बघितलं व्हिडिओच्या सुरुवातीला, त्यांना आपण भेटायला जाऊया पहिले आणि त्यांना काहीतरी क्वेश्चन्स विचारूया. कुठे आहे तुमची किट्टू? खाते का? हा, ते दुसरं मंचुरियन खातो. तुमच्यासाठी खूप क्वेश्चन्स आहेत आमच्याकडे. सर्वात आधी तर तुम्ही कशा आहात? एकदम एकदम भारी, एकदम भारी. लय भारी. आता दुसरा क्वेश्चन, एवढे दिवस कुठे होता तुम्ही? जेलमध्ये बंद होते लॉकडाऊनचे. लॉकडाऊनमध्ये बंद केलं जेलमध्ये. कैदी झालतो. आणि आमच्या पूर्ण यूट्यूब फॅमिली, शुभांगी किर पूर्ण फॅमिलीने तुम्हाला मिस केलं. सर्वात जास्त जर कमेंट होत होते ना की कोणाला दाखवायला, तर ते तुमचे. त्यांना काय मेसेज द्याल तुम्ही जे आठवण काढत होते ते? जे माझी आठवण काढत होते त्यांना सांगते की मास्क लावून बाहेर फिरा, अरे स्वच्छ हात धुवा, बरोबर. आणि कुणाला हात वगैरे मिळवू नका, स्वतःच्या जीवाला सांभाळून राहा. अरे वा, हा राईट मेसेज दिला तुम्ही. हा. तुम्ही आम्हाला कोणती रेसिपी दाखवाल? ते काय मंचुरियन. ये दिदे तू पण पिवळा बाय दिदे. उभे राहून काय करायचं? पोतचा हातात घे. आणि हे तुमचे गिऱ्हाईक का? हा, टोस्ट घेऊन आले तुमच्यासाठी? रोज 8 टोस्ट घेऊन आली. आणि हे ती बोलली की मंचुरियन खाऊन खाऊन कंटाळा आला आता चहावर टोस्ट खा. आणि हे पॅट कोण? हा माझा क्युटी आहे, क्युटी. नवीन पॅट आहे का? नवीन आहे, नवीन पाहुणा आहे. पाहुणी आहे, पाहुणी नवीन क्युटी. नमस्ते. आज मी मसूरची डाळ बनवते आहे, पण कुकरमध्ये बनवते आहे. आता तुम्ही कुकरमध्ये नाही बनवलात ना तर कढईमध्ये बनवलात तरी पण चालेल, पण ती कशी बनवायची आहे ना ती मी तुम्हाला दाखवते. आता मी कुकर ठेवलाय, कुकरमध्ये तेल टाकलंय आणि कुकर तापल्यावर तेल टाकायचं. आणि कुकरमध्ये पाणी नाही असायला पाहिजे. पाणी पहिला सुका करायचा कुकर. आता त्याच्यासाठी मग 2 कांदे घेतले हे आणि असे बारीक कापले. बघा 2 कांदे आहेत बरोबर. आणि हे आहे ना 2 हिरवी मिरची आहेत. ही मी आता तेलामध्ये टाकते. गॅस बारीक केलाय. पहिला कांदा टाकते आणि त्याच्याबरोबर मिरची टाकते. आता एक कांदा आणि मिरची आहे ना 2 मिनिटं चांगली ढवळून घेते, म्हणजे असे फ्राय करून घेते. कांदा मस्त फ्राय व्हायला आलाय, म्हणजे आता नुसता शिजलाय. थोडा अजून आहे ना 2-3 सेकंद थोडा टाकून घेते आणि गॅस आहे ना फुल केलेला आहे. आता त्याच्यामध्ये ही आलं लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. आता आलं लसूणची पेस्ट टाकून पण मी 1 मिनिट ढवळून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना आपल्याला टोमॅटो टाकायचे आहे. बघा 2 छोटी छोटी टोमॅटो घेतले आहे. मी कापली आहे पण एकदम छोटी छोटी. बघा ही आता त्याच्यामध्ये टाकते. आता हे आपल्याला आहे ना टोमॅटो चांगली शिजेपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे, म्हणजे टोमॅटो आहे ना मऊ झाला पाहिजे. आता टोमॅटो टाकल्यावर बघा मस्त एकदम टोमॅटो फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये मसाले टाकते. आहे की नाही आपली झटपट डाळ. वाटप नको, कुटप नको. आणि याच्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद. हे मसाले असे घेतलेले आहेत. आता मसाले फिरवले ना 1 मिनिट मसाला फिरवायचा फक्त. आता गॅस मी थोडा बारीक करते आणि त्याच्यामध्ये आहे ना डाळ टाकते. ही डाळ बघा 1 कप बरोबर डाळ घेतलेली आहे आणि ती भिजवून आहे ना स्वच्छ धुवून मी पाण्यात ठेवलेली भिजवून. म्हणजे समजा अर्धा तास 1 तास ठेवली तरी पण चालेल, त्याला काही फरक नाही पडत. पाणी काढून टाकायचं. डाळीचा एक फायदा असतो, म्हणजे आपण भिजवून ठेवू ना तेवढी ती डाळ लवकर शिजते. आता ही डाळ आहे ना आपल्याला 2-3 मिनिटं अशी चांगली ढवळून घ्यायची याच्यामध्ये.
फुल गॅसवर मी 1 मिनिट डाळ ढवळून घेतली बघा. एकदम मस्त. कांदा टोमॅटो त्याच्यामध्ये आहे की नाही वाटतच नाही है ना. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढी डाळ पाहिजे ना तसं आपल्याला, म्हणजे कुकरमध्ये ठेवतोय आपण म्हणून आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं आहे कारण वरती यायला नको. मी 1.5 ग्लास पाणी टाकलाय. आता मीठ टाकते. आता आपण डाळीमध्ये मीठ टाकूया. आपण हे आता पाणी टाकलंय ना त्या अंदाजाने मीठ टाकायचं चवीपुरतं, आणि आपल्याला वाटलं ना तर आपण नंतर थोडं टाकू शकतो. आता ढवळते एकदा, आणि थोडं आहे ना थोडी उकळी यायला देते. म्हणजे उकळी आली ना मग आपल्याला झाकण लावायचं आहे. आता आपण ही आता डायरेक्ट उकळी आली ना तर सगळ्या कुकरच्या शिटी मधून बाहेर येतं. आपण उकळी यायला द्यायची. उकळी आल्यावर ढवलायचं आणि थोडा बारीक गॅस करून झाकण लावायचं. आता ही बघा अशी उकळी यायला द्यायची. म्हणजे कसं हा फेस आहे ना वरती आला असता आपण झाकण लावला असता तर. आता उकळी आली आहे ना आता आरामात ती डाळ शिजेल. आता मी झाकण मारते बघा. आता बोलली रवी झाकण मारते. मार आता. मारू का झाकण असं. आता आपलं झाकण लावलंय. आता मी फुल गॅस केलाय. थोडा मीडियम ठेवला तरी चालेल, पण आता वरतून जाण्याची भीती नाही आहे कारण उकळी आल्यावर मी झाकण लावलंय. आता याला आहे ना 3 शिट्या येऊ देते आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. बसले तू कशी बसली आहे. चटईवर बसली आहे. दिल वाकडा आहे. दिलो प्रेशर पण गेलाय बघा. हा बटन खाली जातो ना तेव्हा प्रेशर संपतो. आता हा वर असतो तेव्हा प्रेशर असतो. आता मी कुकर खोलते. म्हणजे अशी पण आहे त्याची है ना. थोडासा शिटी वरती केली की झाकण आपोआप वर येतो. हे बघा. आता पहिली त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते थोडीशी. सुगंध चिकन सारखं आहे ते मम्मी. सुगंध ना हा मग म्हणून तर स्पेशल डाळ. आता ही जराशी ढवळून घ्यायची, घोटून घ्यायची चमच्याने बघ. आता ही मी कढईत शिजवली असती ना तर खूप वेळ लागतो ना कढईमध्ये. कढईमध्ये शिजवली तरी चालते. अशी 15 मिनिटात शिजते डाळ. पण कुकरमध्ये लावली ना की आपल्याला ते बघत राहायला नको. आता ह्याला तडका द्यायचा. गरगरीत झाली ना. आता इथे बघा तडक्यासाठी मी काय काय घेतलंय. हे थोडीशी मिरची पावडर घेतली आहे. 3-4 लसूणच्या पाकळ्या उभ्या चिरून घेतल्या आहेत. 3 लाल मिरची आणि अर्धा चमचा जिरं आणि छोटासा बघा तेजपत्त्याचं पान. आता हे सर्व आहे ना आपल्याला तडक्याला तेलामध्ये टाकायचं आहे. तेल तर ठेवलंय प्याच्यामध्ये. मिरची पावडर आहे ना हे जेव्हा तडका तयार होईल ना त्याच्यानंतर आपल्याला मिरची पावडर टाकायची गॅस बंद करून. आता तिथे मस्त तडका आपला तयार झालाय. गॅस बंद करते. आता याच्यामध्ये मिरची पावडर टाकते. आता तडका त्याच्यामध्येच मी कुकरमध्ये देते कारण काय माहितीये जास्त भांडी नको भरायला. हा ते तडका दिल्याबरोबर आहे ना झाकण ठेवायचं म्हणजे तो सुगंध बाहेर येत नाही. हा मी बघतच राहिलो तू बघतच राहिले ते कड येत होता ते. आता आपलं झाकण खोलते आणि पप्पूला देते. ते मस्त झालंय ना भारी. स्पेशल डाळ याला बोलतात तडकेवाली डाळ. आता मी वाटीमध्ये काढते बघा. मसूरची स्पेशल डाळ. भाजी नको काय नको. आणि अजून एक तुम्हाला मी सांगते, तुम्ही याच्यामध्ये आहे ना 1 बटाटा कापून टाकला तरी पण चालेल. बटाटा पण त्या डाळीबरोबर शिजून येईल आणि खायला पण मजा येईल. पोक्यात बसली म्हणून आवाज देत होती. बसली ना म्हणून आवाज देत होती है ना. ही माझी बाबू आहे ना कशी बसली आहे बघा कोक्यामध्ये. नॉट डिस्टर्ब. खाली मान घालून बसली आहे. इकडे बघा आपली तडकेवाली डाळ एकदम रेडी आहे. नॉर्मल डाळ खायची तर वेगळी मजा असते पण त्याला जर तडका भेटला ना खूप मजा येते. आता ते तडका आहे वरती गरम असेल. गरम आहे. टेस्ट करायला कसं पूर्ण चमचा टेस्ट करायला लागते ना. ते थोड्यांनी टेस्ट सांगू नाही शकत. थंड असायला पाहिजे तेव्हा ते रात्री सूप सारखं म्हणजे डाळीचा प्रकार जर आपल्या पोटात जायचा असेल ना तर अशी डाळ खाल्ली तर मजा येईल मम्मी. हा 1 वाटी डाळ खाल्ली तर नाश्त्यात झाला ते. असं म्हणजे ही डाळ खायला बोर नाही होणार तुम्हाला. एवढं तुम्हाला कन्फर्म सांगतो कारण ते तडका दिला त्याचे जे मसाला आणि ते
जो प्रमाण वापरलाय ना रेसिपीमध्ये त्यामुळे रेसिपीला एक ओव्हरऑल एक चांगला टेस्ट आलाय. कन्सिस्टन्सी पण त्याची एकदम चांगली आहे, म्हणजे थिकनेस, मीठ पण बरोबर आहे, डाळ पण व्यवस्थित शिजली आहे आणि ती खायला पण मजा येते. असं जरुरी नाही की ह्याच्यावर भात पाहिजे किंवा डायलिसिस प्रकार आहे. असं मला वाटतं सूप सारखंच पण मी असं खाऊ शकतो. आणि एक दिवशी डाळ अशी बनवून बघा. डाळ बनवायची आणि मी तुम्हाला सांगतो ताटात जर डाळ उरलेली असेल ना पिऊन पूर्ण कम्प्लीट करायची ती. भात आणि चपाती हे सर्व कमी, डाळ तर जास्त घ्यायची तुम्ही. आणि रात्रीचं जर डायटिंगवर असाल तर तुम्ही फक्त असे डाळ 2 कप खाऊन पण तुम्ही झोपू शकता. एकदम चांगली झाली, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा.